ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संग, संतांच्या गोष्टी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. थट्टा हे एकनाथ महाराजांचं भारूड. कामविकार किती प्रबळ आहे हे नाथ ह्या भारुडातून अनेक उदाहरणातून सांगतायत. त्याचं चिंतन आपण करतो आहोत. नाथबाबा पुढे असं म्हणतात, थट्टा रावणाने केली, नगरी सोन्याची बुडविली. थट्टा ज्यासी त्यास भोविली, बरी नवे थट्टा, बरी नवे थट्टा, भल्या भल्या सिलावी ते बट्टा. रावणाने थट्टा केली म्हणजे रावण हा कामविकाराच्या अधीन गेला आणि त्यामुळे त्याची सोन्याची नगरी असलेली लंका बुडाली, म्हणजे त्याचं राज्य गेलं असं नाथ या ठिकाणी सांगतात. कामविकार ज्याचा त्याला भोवतो त्याचा नाश करतो असं नाथाने पुढे सांगितलेलं आहे. आता हा रावण जो आहे तो रावणाचं श्रेष्ठत्व किती आहे. रावण हा अत्यंत श्रेष्ठ आहे. रावणाचा जन्म ब्राह्मण कुलामध्ये, म्हणजे कुठल्या कुलामध्ये तर प्रत्यक्ष ब्रह्मदेवाचे मानसपुत्र असलेले पुलस्त्य ऋषी, त्या पुलस्त्य ऋषींचा मुलगा महर्षी विश्रवा, म्हणजे ब्रह्मदेवाचे पुत्र पुलस्त्य, त्यांचा पुत्र असलेला विश्रवा हा अत्यंत श्रेष्ठ असा महर्षी. त्याची पत्नी कैकसी ह्या पिता आणि पुत्रांच्या पोटी रावणाचा जन्म झालेला आहे. म्हणजे रावण हा प्रत्यक्ष ब्रह्मदेवाच्या कुळामधला. आणखीन किती विचार केला तर एका मोठ्या महर्षीचा तो पुत्र आहे. त्याला वेदांगाचं पूर्णपणे ज्ञान आहे. रावणाने काही वेदांच्या ऋचासुद्धा रचलेल्या आहेत. रावण हा अत्यंत श्रेष्ठ असा शिवभक्त आहे. तो अत्यंत पराक्रमी आहे. त्याने ब्रह्मदेवाचीचं तप करून ब्रह्मदेवाकडनंही काही आशीर्वाद मिळवलेले आहेत. त्याचे भाऊही अत्यंत पराक्रमी आहेत. कुंभकर्ण आणि बिभीषण हे सामान्य नव्हे, ते त्याचे भाऊ आहेत. आणि रावणाचा सावत्र भाऊ कोण? रावणाचा मोठा भाऊ सावत्र भाऊ म्हणजे कुबेर, जो प्रत्यक्षामध्ये संपूर्ण देवांच्या खजिनाचा प्रमुख असलेला कुबेर हा सुद्धा रावणाचा भाऊ आहे. रावणाची पत्नी मंदोदरी ही मायासूर आणखीन अप्सरा असलेली हेमा यांची कन्या. हेमा, अप्सरा आणि मयासूर यांची ती कन्या. मयासूर जो आहे तो मयासूर हा प्रत्यक्षामध्ये दानवांचा स्थापत्य तज्ञ असलेला राक्षस. तर अशा अत्यंत पराक्रमी असलेल्या मयासुराची आणि अप्सरेचीच कन्या असलेली मंदोदरी अत्यंत रूपवान आहे. आणखीन तिचं आपल्या पतीवरती अत्यंत प्रेम आहे. आपल्याकडे पंचकन्यांचं स्मरण दररोज करावं असं म्हटलं जातं. त्या पंचकन्येमध्ये प्रत्यक्षामध्ये मंदोदरीचंही नाव घेतलं जातं. अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा, मंदोदरीस्तथा पंचकन्या स्मरण नित्यम महापातकनाशनम असं म्हटलेलं आहे. ह्या पंचकन्यकाचं स्मरण करताना महापातकाचा नाश होतो. त्याच्यापैकी एक असलेली अत्यंत पतिव्रता असलेली मंदोदरी ही त्याची पत्नी आहे. अत्यंत रूपवान आहे असा रावण. त्याची लंका जी आहे ती सुवर्णाची आहे. आपण जर विचार केला तर त्याचा पुत्र मेघनाथ, याचं दुसरं नाव काय तर इंद्रजित, म्हणजे ज्यांनी प्रत्यक्ष इंद्रावरतीही विजय मिळवलेला आहे. अशा प्रकारचा पराक्रमी पुत्र त्याला आहे. त्याने सर्व देवतांना बंदी करून ठेवलेला आहे. अशा प्रकारचा हा रावण म्हणजे किती पराक्रमी आहे. त्याला काय कमी होतं. आणि ते अत्यंत सुंदर अशी त्याला पत्नी होती. परंतु रावणाच्या मनामध्ये कामविकार होता. आणि रावणाच्या मनामध्ये हा जो कामविकार आहे त्यामुळे तो सुंदर स्त्रिया दिसला की त्यांना बंदिवान करून आपल्याकडे आणून ठेवत असे. आपल्याला रावणाचा हा भाग माहीत नसतो. कित्येक वेळेला लोक असं सांगतात की बघा, सीतेला त्यांनी पळवून नेल्यानंतरसुद्धा रावणाच्या त्या खान्यामध्ये सीता होती, परंतु रावण किती संयमी की त्यांनी सीतेवरती कोणताही अत्याचार केला नाही. परंतु त्यांनी तो का केला नाही याचंही कारण रामायणामध्ये दिलेलं आहे. ते कारण काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे.
देवगुरु बृहस्पतींची पुत्र कुशध्वज. त्या कुशध्वजाची एक कन्या होती. ती अत्यंत रूपवान होती. तिचं नाव वेदवती. ज्या वेळेला ही कन्या उपवर झाली त्यावेळेला तिच्यासाठी वर शोधत सुरू झाला. त्याला वेदवतीने सांगितलं की मी विष्णूची भक्त आहे आणि मी जर कोणाचा विवाह करेन तर प्रत्यक्ष भगवान विष्णूशीच करेन. म्हटल्यानंतर तिला तसा आशीर्वाद कुशध्वजाने दिला आणि ती भगवान विष्णूची आराधना करायला लागली. अत्यंत सुंदर अशी ही स्त्री वेदवती ही विष्णू आपल्याला वर मिळावा म्हणून त्यांची आराधना करते. झालं असं की त्या ठिकाणी सगळ्या दैत्याने सगळेजण आले आणि ते म्हणाले की ही वेदवती आपल्याला हवी. त्यावेळेला कुशध्वजाने त्यांचा सगळ्यांचा पराभव केला. परंतु शुंभ नावाचा एक दैत्य आलेला होता. तो शुंभध्वजाने कुशध्वजाला मारलं आणि कुशध्वजाची पत्नी म्हणजे वेदवतीची आईसुद्धा त्या ठिकाणी सती गेली. आता वेदवती एकटीच राहिली. परंतु ती तिथनं पळाली. आणखीन हिमालयाच्या जवळ येऊन तिने विष्णूची पुन्हा आराधना सुरू केली आणि विष्णू आपल्याला वर मिळून मिळाला पाहिजे म्हणून ती विष्णूची आराधना करते. घडलं असं की त्या ठिकाणी त्या हिमालयावरनं पुष्पक विमानातून रावण जात होता. रावणाला ही अत्यंत सुंदर स्त्री दिसली आणि म्हणून त्याने पुष्पक विमान थांबवलं आणि तो खाली उतरला. तो म्हणाले, अत्यंत सुंदर स्त्री, तू काय करतेस? तू माझी पत्नी हो, तू माझ्याबरोबर चल. त्याला वेदवतीने सांगितलं की मी तुझी पत्नी होणार नाही. माझा पती जर कोण असेल तर मी तो ठरवलेला आहे, विष्णू हाच माझा पती असू शकेल. त्यामुळे विष्णू देवतेची मी आराधना करते. त्यावेळेला ते रावणाने असं सांगितलं की या वयामध्ये अशा प्रकारची आराधना तप करणं हे तुला शोभत नाही. मी अत्यंत पराक्रमी आहे, त्या विष्णूपेक्षाही मी पराक्रमी आहे, तू माझ्याबरोबर चल. त्यावेळेला ती ऐकेना म्हटल्यानंतर रावणाने तिचा हात पकडला. आणखीन तिला तो आपल्या पुष्पक विमानामध्ये ओढायला लागला. वेदवतीने झटका दिला, आणखीन हात आपला सोडवला. आणखीन ती म्हणाले की मी आता अग्निकाष्ठ भक्षण करेन, म्हणजे माझा देह मी जाळून घेईन. परंतु लक्षात ठेव रावणा की मी पुन्हा जन्म घेईन, आणखीन मी पुन्हा जन्म घेऊन तुझ्या नाशाला कारणीभूत होईन. अशा प्रकारे रावणाला सांगणारी ती वेदवती हीच जनककन्या सीता म्हणून पुढे तिने जन्म घेतला. ती जनककन्या सीता म्हणून जन्माला आली. ही एकच गोष्ट नाही. रावणाला अनेक लोकांनी शाप दिले. त्याच्यामध्ये एक मोठा शाप जर कोणाचा असेल तर तो कुबेराचा पुत्र असलेला नलकुबेराचा आहे. नलकुबेर हा कुबेराचा पुत्र. अप्सरा रंभा त्याच्यावरती भाळली आणि दोघांचं प्रेम झालं. आणखी नलकुबेराशी तिने विवाह केला. रंभा ही अत्यंत सुंदर होती. ती नलकुबेराबरोबर नांदू लागली. अशा वेळेला त्या ठिकाणी एकदा रंभेला प्रत्यक्षामध्ये रावणाने बघितलं. आणखीन तिला त्याने पकडलं. आणखीन तो तिचा उपभोग घेणार. ह्यावेळेला नलकुबेराच्या त्या पत्नीने म्हणजे रंभेने त्याला सांगितलं की रावणा मला सोड, मी तुझी पुत्रवधू आहे, म्हणजे तुझी सून आहे. त्यामुळे माझा तू उपभोग घेणं हे योग्य होणार नाही. त्यावेळेला रावण म्हणाला की अप्सरेला कुठलाही नवरा नसतो. आणखीन त्यावेळेला रावणाने तिचा उपभोग घेतला. आणखीन ही जबरी ज्यावेळेला त्यांनी तो उपभोग घेतला त्यावेळेला नलकुबेराला ज्यावेळेला हे कळलं त्याला नलकुबेराला अत्यंत राग आला आणि नलकुबेराने रावणाला असा शाप दिला की रावणा, तू कोणत्याही स्त्रीला तिच्या इच्छेशिवाय स्पर्श जरी केलास तर तुझ्या मस्तकाचे 100 तुकडे होतील. अशा प्रकारचा रावणाला शाप मिळालेला होता. रावणाने फसवून सीतेला पळवलं. आणखीन त्यानंतर सीतेवरती तो अत्याचार करू शकला नाही. ह्याचं कारण असं की त्याला हा शाप होता. आणि हा शाप त्याला कशामुळे मिळाला तर त्याच्यावरती जो कामविकाराचा तो अधीन झाला, त्यामुळे त्याला हा शाप मिळालेला होता. सीता ही आपली पत्नी व्हावी असं रावणाला वाटलं, म्हणूनच त्याने तिचं हरण केलेलं होतं. आपण जर विचार केला तर अशा प्रकारचा कामविकारच्या अधीन झालेला रावण, अत्यंत पराक्रमी असलेला, अत्यंत श्रेष्ठ असलेला रावण एका विकारामुळे रामप्रभूकडनं त्याचा मृत्यू ओढावला. रामप्रभूने त्याला ठार मारलं. याचं कारण असं, त्याच्या नाशाला कारणीभूत जर कोण झालेला असेल तर त्याच्या मनातील हा कामविकार. असा हा कामविकार अत्यंत बलाढ्य आहे. म्हणून नाथ असं म्हणतात
की रावणाने आपलं सुवर्णाची लंका असलेलं राज्य गमावलं. एवढंच नव्हे तर त्याचा मृत्यू ओढवला. तो कशामुळे ओढवला तर तो कामविकारामुळे ओढवला. म्हणून कामविकारापासून सावध राहा अशी आपल्याला रावणनाथांचं सांगणं आहे. आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.